नमस्कार. ND चित्रशिक चॅनेलच्या माध्यमातून आपल्यासमोर मी श्री कृष्णाचे सुंदर आणि सुरेख चित्र सादर करत आहे. आणि आमच्या चॅनेलवरती जर आपण नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.
धन्यवाद. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.